आज आपण दोन घटकावर या ठिकाणी काही सरावांच्या साठीचे गणित घेणार आहोत. त्यामध्ये मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणं हा जो घटक आहे अतिशय सोपा घटक आहे. दिलेले काही अंक असतात आणि त्या अंकापासून आपल्याला मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या तयार करायची असते. एक तीन चार प्रकारचे गणित यामध्ये अपेक्षित आहे. फक्त या गणिताचा सराव करताना आपल्याला जे उदाहरण दिलेलं आहे त्या उदाहरणामध्ये कोणत्या अटी घातलेल्या आहेत त्या अटी काळजीपूर्वक वाचन करणं महत्त्वाचं असतं. मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या तयार करायची असेल तर प्रश्नातील अटी ज्या आहेत एकाच उदाहरणामध्ये दोन दोन तीन तीन अटी आपल्याला दिलेल्या असतात आणि त्या अटी काळजीपूर्वक वाचल्या आणि त्या अटींचा विचार करून जर गणिताची मांडणी केली तर निश्चितपणे हा प्रश्न चुकत नाही. आपल्याला दिलेले जे अंक आहेत ते वापरून संख्या बनवताना आत्ताच मी सांगितलं की प्रश्नातील अटींचा विचार आपण केला पाहिजे. आणि दोनच यामध्ये आहे की मोठ्यात मोठी जर संख्या तयार करायची असेल तर दिलेल्या अंकातील सर्वात मोठा अंक हा प्रथम घ्यावा व नंतर त्यापेक्षा लहान अंक क्रमाने मांडावेत. आपल्याला दिलेले जे अंक असतात जे काही चार पाच सहा सात अंक दिलेले असतील मोठ्यात मोठी संख्या तयार करायची म्हणजे मोठा अंक आधी घ्यायचा नंतर त्यापेक्षा मोठा त्यापेक्षा मोठा त्यापेक्षा मोठा. आपल्याला मोठ्यात मोठी संख्या करताना सगळ्यात मोठा अंक घेतला की समजा 9 घेतला तर मग त्याच्यानंतर 8, 7, 6, 5 ह्या क्रमाने त्यांची मांडणी करून आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करता येते. हा एक साधा प्रश्न आहे. त्यानंतर या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे तुम्हाला. या उदाहरणामध्ये देखील 6, 7, 0, 3, 4, 8, 5 हे जे अंक दिलेले आहेत यापासून मोठ्यात मोठी संख्या तयार करायला सांगितलेली आहे. यानंतरचे जे नियम आहेत ते जसं जसं उदाहरण येईल तसं तसं आपण पाहूया. हा एक साध्या याच्यातला चार प्रकारचे प्रश्न असतात त्याच्यातला हा सोप्यातला प्रश्न आहे की या दिलेल्या अंकापासून मोठ्यात मोठी 7 अंकी आपल्याला संख्या तयार करायची आहे. आता इथे 7 अंकी संख्या तयार करत असताना दिलेले अंक किती आहेत ते आपण पाहिले पाहिजेत. कारण कधी कधी पुढच्या गणितात येणार आहे कधी कधी अंकांची संख्या ही कमी दिली जाते. कधी कधी अंकांची संख्या ही कमी दिली जाते आणि आपल्याला मोठी संख्या तयार करायला सांगितली जाते. त्यामुळे आपल्याला दिलेले अंक पण महत्वाचे आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 अंक दिलेले आहेत आणि मोठ्यात मोठी करायची आहे. इथं आपलं मनाची जी खात्री आहे ती आपल्याला कोणती संख्या तयार करायची या दृष्टीने मोठ्यात मोठी संख्या तयार करायची म्हणून त्याच्या खाली आपण एक लाईन मारली पाहिजे. किती अंकी संख्या तयार करायची म्हटल्यावर 7 अंकी संख्या तयार करायची अशा दोन गोष्टी महत्वाच्या या ठिकाणी आपण पाहिलेल्या आहेत. एक तर 7 अंकी करायची म्हणून 7 अंक इथं आहेत त्यामुळं कोणत्याही अंकाची पुनरावृत्ती करण्याची गरज नाही. त्यामुळे मोठ्यात मोठा अंक आपण अगोदर घेणार आहोत. यामध्ये मोठ्यात मोठा अंक आहे 8, त्यानंतर आहेत 7, त्यानंतर आहेत 6, त्यानंतर आहेत 5, त्यानंतर आहेत 4, त्यानंतर आहेत 3 आणि शेवटी आहे 0. तरी पण आपली खात्री होण्याच्या दृष्टीने आपण 7 अंकी संख्या तयार झाली का मोजली पाहिजे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 इतक्या सोप्या पद्धतीने हे उत्तर आपल्याला काढता येते. फक्त इथे तीन गोष्टी मी तुम्हाला प्रामुख्याने काय सांगितलेल्या आहेत की या अंकापासून मोठ्यात मोठी 7 अंकी संख्या तयार करा. मग 7 अंकी करा म्हटल्यावर 7 अंकाला मी सर्कल केलंय आणि 7 अंकाला सर्कल केल्यानंतर इकडे काय पाहिलंय की ते 7 अंक आहेत का. नसतील तर आपल्याला एखाद्या अंकाची पुनरावृत्ती करावी लागते. त्यानंतर आपल्याला लहानात लहान जर संख्या तयार करायची असेल तर लहानात लहान संख्या तयार करताना
दिलेल्या अंकातील लहानात लहान अंक आपल्याला सुरुवातीला घ्यावा लागतो, नंतर त्यापेक्षा मोठा, त्यापेक्षा मोठा, त्यापेक्षा मोठा, याप्रमाणे चढत्या क्रमाने त्याची मांडणी आपल्याला करावी लागते. लहानात लहान अंक सुरुवातीला घ्यायचा म्हणजे लहान संख्या तयार होते. उदाहरणार्थ इथं जर आपण पाहिलं तर दिलेल्या अंकाचा उदाहरण जर आपण इथं पाहिलेलं आहे, दिलेल्या अंकाचा प्रत्येकी एकदाच वापर करून, इथं मात्र एकदाच शब्द आलेला आहे आपल्याकडे आणि एकदाच शब्द आल्यामुळं हे अंक निश्चितपणे तेवढेच असणार आहे. दिलेल्या अंकाचा प्रत्येकी एकदाच वापर करून लहानात लहान सात अंकी संख्या तयार करा. तर इथं आपल्याला सांगितले लहानात लहान संख्या तयार करा, तर त्याच्याखाली आपण लाईन मारलेली आहे. किती अंकी संख्या तयार करा? सात अंकी संख्या तयार करायचं आहे आणि प्रत्येक अंक आपल्याला एकदाच वापरायचा. तिन्ही गोष्टी क्लिअर झालेल्या, प्रत्येक अंक एकदाच वापरायचा क्लिअर झालं, लहानात लहान करायची क्लिअर झालं आणि सात अंकी करायची क्लिअर झालं. अगदी 10 सेकंदामध्ये हा प्रश्न सुटत असतो, त्यामुळं फक्त आपल्याला अटींची जी पूर्तता आहे ती अटींची पूर्तता अशा गणितामध्ये गणित वाचून करणं गरजेचं आहे. तर प्रत्येक अंक एकदाच वापरायचा आहे, लहानात लहान आपल्याला संख्या तयार करायची आहे आणि सात अंकी करायची. तर लहान अंक आपण याच्यातला पाहणार आहोत 7, 5, 8, 6, 1, 4, 9. यामध्ये 1 हा जो 1 आहे तो आपल्याला 1 नंबरला घेतला. त्यानंतर 1 पेक्षा मोठा या ठिकाणी 4 आहे, 4 पेक्षा मोठा 5 आहे, 5 पेक्षा मोठा 6 आहे, 6 पेक्षा मोठा 7 आहे, 7 पेक्षा मोठा 8 आहे आणि 8 पेक्षा मोठा दिलेल्या अंकामधला 9 हा अंक. आणि म्हणून लहानात लहान संख्या ही 7 अंकी 1, 2, 3, 4, 5, 6, 7 अंकी संख्या तयार झालेली आहे. दोन्ही प्रश्न हे सोप्या विभागातले आहेत. यामध्ये येणारा जो म्हणजे एकदम सोपे प्रश्न प्रकार, नंतर त्यापेक्षा अवघड आणि त्यापेक्षा अवघड असे ते तीन घटक आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये असतात. तर हा सोप्या भागातला प्रश्न आहे की लहानात लहान संख्या कशी करायची आणि मोठी संख्या कशी करायची. यावर आधारितच पुढला भाग आहे, जर शून्य आला, दिलेल्या अंका जर शून्य असेल करताना शून्य नेहमी दुसऱ्या स्थानावर लिहिला पाहिजे आणि मग इतर अंक चढत्या क्रमाने लिहायचे. मोठ्यात मोठी संख्या करताना शून्याला काही प्रॉब्लेम नसतो, तो त्याच्या उतरत्या क्रमाने शेवटी येणार आहे 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. परंतु लहानात लहान संख्या करताना जर शून्य दिला तर जास्त करून चूक याच ठिकाणी होण्याची शक्यता असते की शून्य हा सगळ्यात लहान आहे, मग सगळ्यात सुरुवातीला लिहिला जातो आणि मग ती संख्या तेवढ्या अंकी होत नाही. आणि म्हणून दिलेल्या अंकात जर शून्य असेल तर शून्य हा नेहमी दुसऱ्या स्थानावर, डावीकडून दुसऱ्या स्थानावर लिहायचा आहे. आणि मग डावीकडून दुसऱ्या स्थानावर जर शून्य लिहिला तर ती संख्या चुकणार नाही. उदाहरणाने जर पाहायचं म्हटलं तर दिलेल्या अंकात शून्य आलेला आहे 6, 5, 0, 8, 3, 4. दिलेल्या अंकामध्ये आपल्याला 0 दिसतोय त्या ठिकाणी. दिलेल्या अंकाचा प्रत्येकी एकदाच वापर करून लहानात लहान 6 अंकी संख्या तयार करा असं म्हटलेलं आहे. दिलेल्या अंकाचा आपल्याला प्रत्येकी एकदाच वापर करायचा आहे. हॅलो, हा दिलेल्या अंकाचा आपल्याला प्रत्येकी एकदाच वापर करायचा आहे. प्रत्येकी एकदाच वापर आपल्याला करायचा आहे आणि लहानात लहान संख्या तयार करायची. त्याला सुद्धा मी लाईन मारून घेतोय लहानात लहान करायची आणि किती अंकी करायची. त्याला मात्र मी सर्कल केले, किती अंकी करायची? 6 अंकी करायचे. प्रश्न सोडवताना आपण एक विशिष्ट प्रकारे आपल्या स्वतःला काही सवय लावून घेतल्यानंतर वारंवार त्याचा सराव केल्यानंतर या गोष्टी शक्य होतात की कुठं लाईन करायची, कुठं सर्कल करायचं, आपल्याला स्वतःहून आपण आपल्या खुणा ह्या क्लिअर केलेल्या असल्या पाहिजे. तर दिलेल्या अंकांचा प्रत्येकी एकदाच वापर वापरून लहानात लहान 6 अंकी संख्या तयार करा आणि दिलेल्या अंकात शून्य आलेलं. तर मी शून्य नेहमी दुसऱ्या क्रमांकाला लिहायला सांगितलेलं आहे, मग पहिल्या क्रमांकाला कोण घ्यायचं आहे? तर पहिल्या क्रमांकाला लहानात लहान संख्या तयार करायची म्हणजे दिलेल्या अंकातला सगळ्यात लहान अंक आधी घ्यायचा.
तर यांच्यामध्ये शून्य आलेलं आहे आणि तीन पण आलेले आहे. सगळ्यात लहान अंक तीन आहे म्हणून तीन आपण एक नंबरला घेतलेला आहे. आणि शून्य नेहमी दुसऱ्या स्थानावर घ्यावा. दिलेल्या अंकात जर शून्य असेल तर शून्य नेहमी दुसऱ्या स्थानावर घ्यावा असं इथे स्पष्ट म्हटलेले आहे. आणि म्हणून झिरो आपण दुसऱ्या स्थानावर घेतला, थ्री झिरो, त्यानंतर फोर, फाय, सिक्स आणि एट. दिलेल्या अंकापासून लहानात लहान संख्या तयार करताना जर शून्य आलेला असेल दिलेल्या अंकामध्ये तर शून्य हा दुसऱ्या क्रमांकाला लिहिला पाहिजे आणि इतर जे अंक दिलेले ते आपण चढत्या क्रमाने त्यांची मांडणी करायची. त्यांच्यामध्ये एक नंबरला जो सगळ्यात लहान अंक आहे तो एक नंबरला लिहायचा आणि बाकीचे अंक आपण शून्याच्या पुढे चढत्या क्रमाने त्यांची मांडणी करणं अपेक्षित आहे. त्यानंतर आपल्याला यावर आधारित अजून काही उदाहरणं दिलेली आहेत. काही वेळेस दिलेले अंक कमी दिलेले असतात. आता आपण सरळ सरळ अंक पाहिले होते की दिलेले अंक जेवढे होते तेवढ्याच अंकी संख्या तयार करायची होती. आता आपल्याला काही वेळेला दिलेले अंक कमी दिलेले असतात व तयार करावायची संख्या जास्त अंकी असतात. उदाहरणार्थ एखाद्या उदाहरणामध्ये चारच अंक दिलेले असतात आणि तुम्हाला तयार करायची जी संख्या आहे ती सात अंकी आठ अंकी सांगितलेली असते. अशा वेळेस काय करायचंय, लहानात लहान संख्या तयार करताना दिलेल्या अंकातील लहान अंक अधिक वेळा घ्यावा लागतो. कधी घ्यायचा अधिक वेळा, जर दिलेले अंक कमी असतील तर. आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करताना दिलेल्या अंकातील मोठा अंक अधिक वेळा आपल्याला घ्यावा लागतो. दोन्ही प्रश्न एकाच वेळेला आपण समजून घेऊया की दिलेले अंक जर कमी दिलेले असतील तर आपल्याला लहानात लहान संख्या कशी तयार करायची आणि मोठ्यात मोठी संख्या कशी तयार करायची. तर लहानात लहान संख्या तयार करायची असेल तर दिलेल्या अंकामधला सर्वात लहान अंक याची पुनरावृत्ती होते आणि मोठ्यात मोठी संख्या करताना मोठ्या अंकाची पुनरावृत्ती या ठिकाणी होत असते. उदाहरणार्थ जर आपण पाहिलं तर या ठिकाणी तीन, पाच, झिरो, आठ आणि सात असे पाचच अंक दिलेले आहेत. दिलेल्या अंकापासून सात अंकी लहानात लहान संख्या तयार करा. दिलेल्या अंकापासून आपल्याला सात अंकी लहानात लहान संख्या तयार करायची. त्यांच्या खाली मी लाईन मारतोय, सात अंकी संख्या तयार करायची आणि लहानात लहान करायची. जर तीन, पाच, शून्य, आठ, सात म्हणून मी सुरुवातीच्याच उदाहरणात सांगितलं होतं की सात अंकी संख्या तयार करायची म्हटल्यानंतर इथं कुठेही म्हटलं नाही प्रत्येक अंक एकदाच वापरा म्हणून, पण तरी सुद्धा सात अंकी संख्या तयार करायची तर दिलेले अंक सात आहेत का आपण पाहिलं पाहिजे. एक, दोन, तीन, चार, पाचच अंक आहेत. पाच अंक आहेत आणि सात अंकी संख्या तयार करायची असेल तर आपल्याला आत्ताचा जो नियम आहे की लहान करायची असेल तर लहान अंकाची पुनरावृत्ती केली पाहिजे आणि मोठी करायची असेल तर मोठ्या अंकाची तो अंक पुन्हा पुन्हा घेतला पाहिजे. आणि म्हणून या उदाहरणामध्ये सगळ्यात लहान अंक कोणता आहे तर सगळ्यात लहान अंक हा शून्य आहे. आणि म्हणून शून्याची पुनरावृत्ती करायची हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. तर या ठिकाणी पण शून्य हा नेहमी दुसऱ्या क्रमांकाला लिहावा हे पण आपला याच्या अगोदरच्या उदाहरणामध्ये झालेलं आहे. एकदा नियम पक्का झाल्यानंतर तो दुसऱ्याही गणितात जसाची तसाच असतो. आणि म्हणून लहानात लहान संख्या तयार करताना शून्य हा नेहमी दुसऱ्या क्रमांकाला लिहायचा आहे आणि आता या गणितात आपल्याला त्याची पुनरावृत्ती सुद्धा करायची आहे. आणि म्हणून लहान अंक आता शून्यापेक्षा लहान अंक पहिल्या क्रमांकाला घेतलाय मी, थ्री. आता शून्य आपल्याला किती वेळेला मांडायचं आहे तर हे करण्यासाठी आपण शून्य नेहमी दुसऱ्या क्रमांकाला घ्यायचं आहे. पण आता हे सात अंकी करण्यासाठी आपण बाकीचे अंक जे आहेत ते आधी मी मांडून घेणार आहे पुढे. पाच, सात आणि आठ, एक, दोन, तीन, नंतर चार, पाच, सहा आणि सात. माझी संख्या सात अंकी करायची आहे मला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात मध्ये शून्य किती वेळा लिहायचा तर ते करण्यासाठी ही किती अंकी संख्या तयार झाली ही पण आपण मोजली पाहिजे. कोणतीही मनात शंकाच राहू नये या दृष्टीने चुकच होऊ नये म्हणून खात्रीशीररित्या थोडस हे काम जर केलं तर निश्चितपणे हा प्रश्न आपला चुकणार नाही. या ठिकाणी दोन्ही नियम वापरलेले आहेत
की एकतर दिलेल्या अंकात शून्य पण आला, अधिक दिलेल्या अंकाची कमी अंक दिल्यामुळे त्याची पुनरावृत्ती सुद्धा करावी लागलेली आहे. मोठ्या संख्येमध्ये मात्र शून्याचा काही तसा काही प्रश्न येत नाही, कितव्या क्रमांकाला हा वगैरे. आणि म्हणून खालच्या उदाहरणामध्ये दिलेल्या अंकापासून सात अंकी, किती अंकी संख्या तयार करायची, सात अंकी करायची. कशी करायची? मोठ्यात मोठी करायची. आणि मग आपल्याला सात अंकी करायची, मग दिलेले अंक किती दिलेत ते पाहिले पाहिजे. एक दोन तीन चारच अंक आपल्याला दिलेले अंक आहे. चार अंकापासून सात अंकी तयार करायची, याचा अर्थ एक अंक आपल्याला तीनदा लिहावा लागणार आहे. ही क्लिअर झालेलं आहे. चार अंकापासून सात अंकी करायची म्हणजे एक अंक आपण तीन वेळेस लिहिला पाहिजे. तर तो कोणता लिहायचा? जो आपल्याला दिलेल्या अंकात सात अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. मग मोठा अंक आपण आधी लिहिला नाही, तर याच्यातला मोठा अंक कोणता आहे? आठ आहे. आठ सात पाच चार. पण आता ही किती अंकी झाली? एक दोन तीन चारच अंकी झाली. मोठ्यात मोठी संख्या तयार करायची म्हणजे मोठा अंक पुनरावृत्ती होणार आहे. एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. एक दोन तीन चार पाच सहा सात. माझी आठची पुनरावृत्ती या ठिकाणी झालेली आहे. आणि मग ती सात अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार झालेली आहे. किती वेळा घ्यायचा हे करण्यासाठी? कारण कधी कधी काय होतं, पर्याय सारखेच उत्तर दिसतात आणि आपल्याला कळतंय की पुनरावृत्ती करायची, पुन्हा पुन्हा लिहायचे. पण चार वेळा लिहिण्याऐवजी तीनच वेळा लिहिला जाऊ शकतो, दोनच वेळा लिहिला जाऊ शकतो. आणि म्हणून खात्रीशीरित्या करण्यासाठी सात अंकी संख्या तयार करायची. तर एक दोन तीन चार पाच सहा सात मोजण्याला फक्त आणि फक्त काही मायक्रो सेकंद लागतात, परंतु त्या मोजण्यामुळं चूक आपली टाळली जाऊ शकते. हे आपल्याला या ठिकाणी पाहणं महत्वाचं आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, दिलेल्या अंकापासून संख्या तयार करताना, पुन्हा मी थोडस त्याच्या पुढला घटक आता घेणार आहे. म्हणजे दिलेल्या अंकाचाच आहे, परंतु सम विषम वगैरे या गोष्टी ज्या वेळेस प्रश्नामध्ये येतात, अटींमध्ये काही अटी आलेल्या असतात की समसंख्या तयार करा, विषम संख्या तयार करा, किंवा मधला अंक अशा सात अंकी संख्या तयार केल्यावर मधला अंक कोणता असेल, अशा अनेक अटी ते प्रश्नामध्ये टाकू शकतात. तर आठ महत्वाचे आहे. दिलेल्या अंकापासून संख्या तयार करताना प्रश्नातील आठ अतिशय महत्वाचे आहे. त्यामध्ये चार गोष्टी प्रामुख्याने मी इथे टाकलेल्या आहे की किती अंकी संख्या तयार करायची, किती अंकी संख्या तयार करायची, हे सगळ्यात महत्वाचं आहे. की आता आपण चार उदाहरणं पाहिले, किती अंकी संख्या तयार करायची मी त्याला सर्कल केला. त्यानंतर सम करायची का विषम करायची, सम करायची का विषम संख्या तयार करायची, ती आठ आपण पाहिली पाहिजे. त्यानंतर लहान करायची की मोठी करायची, ही आठ आपण पाहिली पाहिजे. म्हणजेच याचा अर्थ प्रश्नातील आठ जी घातलेली आहे, प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे याची मनोमन खात्री झाल्यानंतर त्याच्या खाली लाईन मारणं किंवा त्याला सर्कल करणं या खुणा तुम्ही केल्या पाहिजेत आणि त्यातून हे प्रश्न आपल्याला सोडवायचे. या ठिकाणी आणखी या संदर्भातलं उदाहरण घेतलेलं आहे की दिलेले अंक प्रत्येकी एकदाच वापरून सहा अंकी मोठ्यात मोठी समसंख्या तयार करा. मग आपण आपल्याला काय काय दिलेलं आहे, अंक दिलेले आहेत, प्रत्येकी एकदाच वापर करायचा आहे, त्यामुळे कोणत्याही अंकाची पुनरावृत्ती होणार नाहीये. सहा अंकी संख्या तयार करायची, किती अंकी संख्या तयार करावी. आता मी वरती चार गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत की किती अंकी संख्या तयार करायची हे फार महत्वाचं आहे. सहा अंकी करायची, त्यानंतर कशी करायची, मोठी करायची का लहान करायची, तर मोठ्यात मोठी करायची. आणि आणखी महत्वाचं इथं पुढे तिसरी आठ त्यांनी टाकलेली आहे. आतापर्यंत जे पाच सात गणित आपण पाहिले त्यामध्ये सिंगल एक किंवा दोनच अटी टाकलेले होते, त्याच्यात तिसरी आठ टाकलेली की ती संख्या कशी करायची, समसंख्या तयार करायची. सहा अंकी संख्या तयार करायची, मोठ्यात मोठी करायची आणि शिवाय समसंख्या तयार करायची. तिन्ही अटी वाचल्यानंतर आपल्याला संख्या तयार करणं सोपं जाणार आहे. मोठ्यात मोठी करायची म्हणजे मोठे अंक आपण अगोदर मांडणार आहोत. मोठे अंक आधी मांडायचे, मोठा अंक यांच्यामध्ये नऊ तीन पाच सहा चार तीन यांच्यामध्ये मोठ्यात मोठा अंक आहे नऊ. त्यानंतर आहे सात,
आपण सर्व मोठ्यात मोठे अंक मांडून पहा आणि मग समज झाली का विषम झाली आपल्याला कळणार आहे. 9, 7, 6, 5, 4, 3 पण आपल्याला काय सांगितलेलं आहे, सम करा. तो पर्याय तिथे असणार आहे अशी केल्यावर, परंतु आपल्याला सम करा म्हटल्यानंतर आपल्याला उजवीकडून जो सम अंक जवळ आहे तो पुढे लिहिला पाहिजे आणि उजवीकडला अंक हा शेजारी घेतला पाहिजे. आणि म्हणून 3 आणि 4 स्थान या ठिकाणी बदलणार आहे. आणि म्हणून नवीन संख्या त्यावेळी 97, 65 आणि 34 ही समसंख्या तयार झालेली आहे. आपण आपली मोठ्यात मोठी करून घेतली, परंतु शेवटची जी तिसरी आता आहे ती सम आहे का? तर ही समसंख्या नाही, कारण ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 येतात ती विषम संख्या आहे. ती विषम संख्या आहे. आणि मग सम करायची असेल तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक आहेत ती समसंख्या तयार होणार आहे. आणि म्हणून आपल्याला ही संख्या तयार झाल्यावर सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोणता अंक, मग 6 का नाही घेतला तिकडं, हेही महत्वाचं आहे की दिलेले अंक 6 आहे म्हणून 6 का नाही घेतला, 6 पण सम होणार आहे. तर दिलेल्या अंकामध्ये उजवीकडून आपल्याला शेजारची इथं जर 4 नसते इथं असते तर ह्या अंक बदलावा लागला असता, तिथं जरी 6, 4 नसते तर ते 6 अंक आपल्याला बदलावा लागला असता. आणि म्हणून उजवीकडून इकडे सम अंक कितव्या क्रमांकाला आहे तो क्रमांकाचा अंक आपल्याला पुढे घ्यायचा आहे, बाकीचे अंक जसेच्या तसेच असणार आहे. आणखी यामध्ये एक उदाहरण खाली दिलेलं आहे, 4, 3, 0, 6, 7, 5, 8 दिलेले अंक प्रत्येकी एकदाच वापरून 7 अंकी किती अंकी संख्या तयार करा, 7 अंकी संख्या तयार करा. आणि 7 अंकी संख्या तयार केल्यानंतर कशी करायला, लहानात लहान संख्या तयार करा. अजून कशी करायला सांगितलेली आहे, विषम करा. इथेही जाणीवपूर्वक 3 अटी टाकलेल्या आहेत की प्रत्येकी अंक एकदाच वापरायचा आहे म्हणजे याच्यात कोणत्याही अंकाची पुनरावृत्ती होणार नाही. त्यानंतर 7 अंकी संख्या तयार करायची, शिवाय ती लहानात लहान करायची आणि ती विषमही करायची. तर आपण दिलेले अंक लहानात लहान संख्येच्या क्रमांकाने आजवर मांडायचे. दिलेले अंकाशिवाय 0 आलेला आहे तर 0 खात्री आपल्याला वरती झालेली आहे की 0 नेहमी दुसऱ्या क्रमांकाला लिहायचा. आणि म्हणून दिलेले अंक आपण सगळ्यात अगोदर लहान संख्या तयार करायची असल्यामुळं लहानात लहान 3, 0 नेहमी दुसऱ्या क्रमांकाला लिहायचा आहे, 0, त्यानंतर 4, त्यानंतर 5, त्यानंतर 6, त्यानंतर 7, त्यानंतर 8. आता तिसरी जी आठ आहे इथं 7 अंकी संख्या तयार झाली का, तर हो झाली. लहानात लहान झाली का, हो झाली. पण तिसरी आठ पूर्ण होत नाहीये. तिसरी आठीमध्ये हा पर्याय 100% पहिल्या क्रमांकालाच असतो आणि आपण लगेच उत्तर चुकतो. पण इथं तिसरी आठ त्यांनी सांगितलेली की सम करा, पण एकाच स्थानी 8 आल्यामुळं ती संख्या समसंख्या झालेली नाही. आणि म्हणून शेजारचा अंक विषम आहे का तो पाहायचा आहे. मी इथं जसं आपण शेजारचाच अंक बदलला तसं इथेही शेजारी 7 आहे म्हणजे विषम अंक शेजारी आलेला आहे, तो अंक आपल्याला पुढे लिहायचा आहे. 3, 0, 4, 5, 6 आणि 8, 7 शेजारचा अंक बदललेला आहे. आणि अशा प्रकारे ती विषम संख्या तयार झालेली आहे. 30,45,687. फक्त या गणितामध्ये हा थोडासा म्हणजे 3-3 अटी टाकलेला गणित आहे, म्हणजे हा थोडासा अवघड घटकाकडे जाणारा गट आहे. अवघड काहीच नाही त्याच्यामध्ये, पण जे सोपे अवघड असे त्यांचे हे केलेले आहे की 3 अटी टाकल्या, 0 वापर केलेला आहे, त्यावेळेस आपल्याला लक्षपूर्वक करणं गरजेचं आहे की 8 काय टाकलेली आहे गणितामध्ये ही गोष्ट पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. त्यानंतर याच गणितामध्ये सर्व अंक न देता लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या तयार करायची हा त्याच्या पुढचा चौथा टप्पा आहे. की आपल्याला अंकच दिलेले नाही, काही अटी दिलेल्या आहेत, त्या अटीच्या आधारे लहानात लहान किंवा मोठ्यात मोठी संख्या तयार करायची.
आतापर्यंतचे जे 7-8 गणित आपण पाहिले त्याच्यामध्ये सरळ सरळ अंक दिलेले होते, ते कमी किंवा अधिक असतील, परंतु आता इथं मात्र सर्व अंक दिलेले नाही आणि त्यांच्यापासून आपल्याला लहानात लहान किंवा मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. तर त्यामध्ये या ठिकाणी 0 ते 9 मधील अंक प्रत्येकी एकदाच वापरून मोठ्यात मोठी 5 अंकी समसंख्या तयार करा असं म्हटलेलं आहे. पण अशा वेळेस काय करायचंय, आपल्याला सांगितल्याप्रमाणे कोणती संख्या तयार करायची, मोठ्यात मोठी करायची, किती अंकी करायची, 5 अंकी करायची आणि कशी करायची, तर सम करायची. या गणितात सुद्धा 3 अटी आलेल्या आहेत, मोठ्यात मोठी करायची, 5 अंकी करायची आणि सम करायची. आणि चौथा भाग असा दिलेला आहे त्यांनी की अंकच दिलेले नाहीत, 0 ते 9 मधले कोणतेही तुम्हाला जे वाटतील ते घ्या. अशा वेळेला आपल्याला 0 ते 9 मधले म्हणजे चौथा एक भाग त्याच्यात ऍडिशनल झालेला आहे. पहिले 2 गणित एकदम साधे होते, त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू आपल्याला अवघड भागाकडे आपण चाललेलो आहोत की इथे 4 गोष्टी महत्वाच्या आहेत. एक तर अंक दिले नाही, मोठ्यात मोठी करा, 5 अंकी करा, सम करा. आता मोठ्यात मोठी जर संख्या तयार करायची असेल, पर्यायांचा अगोदर विचार करू नका, आधी गणित करा आणि मग पर्याय शोधा. तर या ठिकाणी आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची, तर मोठे अंक आपण अगोदर वापरणार आहोत. 9 हा सगळ्यात मोठा आहे आणि शिवाय प्रत्येकी एकदाच वापरायचा आहे, तोच अंक परत परत नाही वापरायचा. मधील अंक प्रत्येकी एकदाच वापरायचा. 9, 8, 7, 6, 5 आपल्याला 5 अंकी संख्या तयार करायची. पण आता हा 5 अंकी संख्या 1, 2, 3, 4, 5 अंकी संख्या झाली, पण ही सम झालेली नाही. मग आपल्याला सम करायची. सम करायची म्हटल्यानंतर 5 ऐवजी आपल्याला दुसरा समांक या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. 5 ऐवजी दुसरा समांक आहे, 5 पुढला समांक आहे 4, आणि म्हणून नवीन तयार होणारी संख्या आहे 5 अंकी 98,764. खाली पर्यायामध्ये पहा, या ठिकाणी आता हे तर आपण गणित तयार केलंय, परंतु पर्यायावरून सुद्धा आपल्याला हे गणित सोडवता येणार आहे. 98,765 ही समसंख्या तयार करायची, ही मुळात समसंख्या नाहीची. 98,756 आहे, ठीक आहे सम आहे. 98,576 आहे, ही पण सम आहे. 98,764. आता यांच्यामध्ये सगळ्यात मोठी कोणती आहे? 98, 98 सगळ्याला सारखे. ही 756 केली, ही 576 केली आणि 764 केली, ही सुद्धा आपली खात्री होणार आहे. पण ही खात्री करण्याच्या अगोदर जर आपण आपली संख्या तयार केली तर निश्चितपणे गणित चुकण्याचं काही कारण येणार नाही. याचे नियम जे आहेत ते आपण पाहिलेले आहेत. आपण आपली संख्या तयार करणं गरजेचं आहे की 0 ते 9 मधील अंकांचा वापर करून मोठ्यात मोठी 5 अंकी समसंख्या तयार करा. ती तयार केली मी की मोठा अंक आधी घेतला, 9, 8, 7, 6, 5 घ्यायचा होता, पण 5 हा सम नसल्यामुळं 5 पुढचा अंक सम घेतला 4, आणि मग ती संख्या तयार झाली 98,764. त्यानंतर पुढचं जे गणित आहे, बरोबर पुढचं जे गणित आहे 1 ते 9 यामधील सर्व समांकांचा वापर करून 7 अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करा. आपल्याला सर्व समांकांचा वापर करायला सांगितलेला, आणि समांकांचा जर वापर करायचा असेल तर त्यातल्या समसंख्या माहिती पाहिजे आपल्याला. आपल्याला समसंख्या अगोदर आपण लिहून घेऊया. यामधील सर्व समांकांचा, आणि म्हणून समांकांचा म्हटल्यानंतर त्याच्याखाली मी हे केलेलं आहे, समांकच वापरायचे. एकूण किती अंकी संख्या करायची, 7 अंकी करायची, कशी करायची, मोठ्यात मोठी करायची. 3 गोष्टी इथे दिलेल्या आहेत. अंक दिलेले नाहीत, समांक घ्यायला सांगितलेत, 7 अंकी करायची आणि मोठ्यात मोठी करायची. आणि म्हणून आपल्याला आता समांक कोणते कोणते आहेत 1 ते 9 मध्ये, 2, 4, 6, 8 हे 4 अंक 1 ते 9 मध्ये सम अंक आहे. मग या 4 अंकांचा वापर करून आपल्याला सम संख्या तयार करायची, पण 7 अंकी करायची आणि मोठ्यात मोठी करायची. मग मोठ्यात मोठी करतानाचा नियम आहे की मोठ्यात मोठा अंक वापरायचा. 8, 6, 4, 2 ही झाली 4 अंकी संख्या. आपल्याला 7 अंकी करायची,
सात अंकी करायची म्हणून आठची पुनरावृत्ती या ठिकाणी करावी लागणार आहे. आठ आठ एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, सात अंकी संख्या तयार झालेली आहे. अठ्ठ्याऐंशी लक्ष अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे बेचाळीस. या गणितामध्ये अंकाची पुनरावृत्ती करावी लागलेली आहे, कारण प्रत्येक अंक एकदाच वापरा असं म्हटलेलं नाही, फक्त सम अंकांचा वापर करून सात अंकी संख्या तयार करा, त्यामुळे अंकांची पुनरावृत्ती झालेली आहे. हे गणित अशा प्रकारे आपल्याला लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करताना सोप्याकडून आपण हळूहळू हळूहळू सगळ्या गोष्टी पाहतोय. तर तुमच्या एकंदर लक्षात आलेलं असेल की गणितातील अट वाचणं महत्वाचं आहे. सम करायची का विषम करायची, लहान ला मोठ्यात मोठी करायची की लहानात लहान करायची, दिलेल्या अंकाची जर शून्य असेल तर शून्य हा नेहमी दुसऱ्या क्रमांकाला लिहिला पाहिजे, हे सगळ्या अटी पाळून आपल्याला दिलेल्या अंकापासून लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करता येते. त्यानंतर आपला पुढचा जो घटक आहे त्यामध्ये चढता आणि उतरता क्रम, संख्येचा चढता आणि उतरता क्रम हा एक नवीन संख्या ज्ञानामधलाच भाग आहे, उपघटक आहे. तर संख्येचा चढता उतरता क्रम हा अगदी पहिलीपासून, पहिलीला जर आपण पाहिलं तर एक अंकी संख्या होत्या, दुसरीला दोन अंकी संख्यांचा चढता उतरता क्रम पाहिलेला आहे, तिसरीला तीन अंकीचा पाहिलेला आहे, आता आपल्याला इथं सहा सात आठ अंकापर्यंतही चढता उतरता क्रम येऊ शकतो. संख्या किती अंकी आहे हे पाहण्यापेक्षा चढत्या उतरत्या क्रमाचा आपल्याला कल्पना असेल की बऱ्याचदा एवढ्या वेळा सराव झालेला असतो की चढता सांगितला का उतरता सांगितला हेच कळत नाही, आणि मग आपल्याला चढता क्रम लावायला सांगितलेला असतो तरी पर्यायात उतरता क्रम असला तरी आपण त्याच्यातून ते केलेलं असतं, अनावधानाने ही चूक होते. आणि म्हणून इथं सुद्धा दिलेल्या प्रश्नात चढता सांगितलाय की उतरता क्रम सांगितलाय याची पक्की खात्री करून त्याला सर्कल केलेला असणार आहे. चढता क्रम लावायचा म्हणजे सगळ्यात लहान संख्या त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी. तुम्हाला आलेखाच्या आधारे या ठिकाणी चित्राच्या आधारे तुम्हाला स्पष्ट दिसतंय की सगळ्यात लहान गोल आधी घेतलेला आहे, म्हणजे सगळ्यात चढत चढत जायचंय आपल्याला, म्हणजे सगळ्यात लहान त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी. चढता क्रम लावताना सर्वात लहान संख्या प्रथम लिहावी, नंतर तिच्यापेक्षा मोठी, तिच्यापेक्षा मोठी, तिच्यापेक्षा मोठी या क्रमाने आपल्याला संख्यांची मांडणी करावी लागते. आणि उतरता क्रम, उतरता क्रम, उतरता क्रम लावताना आपल्याला या ठिकाणी उतरता क्रम लावताना आपल्याला सगळ्यात मोठी संख्या अगोदर घ्यावी लागते आणि नंतर तिच्यापेक्षा मोठी, तिच्यापेक्षा मोठी अशा क्रमाने त्याची मांडणी करावी लागते. टायपिंग करताना तिथे मिस्टेक झालेलं आहे. उतरता क्रम लावायचा असेल तर सर्वात मोठी संख्या आपल्याला प्रथम लिहावी लागते, नंतर तिच्यापेक्षा लहान, तिच्यापेक्षा लहान या क्रमाने त्या संख्या मांडायच्या असतात. त्यानंतर आता संख्येचा चढता उतरता क्रम लावताना काय गोष्ट महत्वाची आहे की संख्येचा चढता किंवा उतरता क्रम लावताना दिलेल्या सर्व संख्या सारख्याच अंकी आहेत का हे पहिलं पाहिलं पाहिजे. अतिशय महत्वाची गोष्ट आहे. कधी कधी चार संख्या या पाच अंकी दिल्या जातात आणि एक संख्या त्याच्यातली तीनच अंकी, चारच अंकी दिली जाते किंवा सहा अंकी दिली जाते. आपण पाहतानी सगळ्यांचं दस हजार स्थान, दस हजार स्थान, दस हजार स्थान पाहतो आणि जी संख्या कमी अंकी दिलेली असते ती संख्या लहान असूनही तिचा पहिल्या स्थानावर नऊ असेल तर ती मोठी म्हणून आपण लिहिली जाते आणि चूक होण्याची शक्यता असते. आणि म्हणून सगळ्यात या चढता उतरत्या क्रमामध्ये महत्वाचं काय आहे तर सगळ्या संख्या आपल्याला खात्रीशीर पाहायचंय, आपल्याला दिलेल्या प्रश्नातील संख्या या सगळ्या सारख्या अंकात दिलेल्या आहेत का, म्हणजे सगळ्यात सहा अंकी आहेत का, सगळ्यात पाच अंकी आहेत का, सगळ्यात सात अंकी आहेत का हे पहिल्यांदा पाहिलं पाहिजे. अन्यथा चार अंकी संख्येपेक्षा पाच अंकी संख्या किंवा पाच अंकी संख्येपेक्षा सहा अंकी संख्या ही मोठी असते हे आपल्या लक्षात येते. त्यानंतर आपण यावर आधारित उदाहरण या ठिकाणी एक दिलेलं आहे की पुढील संख्या गटापैकी
कोणत्या संख्या गटातील संख्या उतरत्या क्रमाने मांडलेल्या आहेत. आणि मग पहिल्यांदाच मी काय सांगितले की आपल्याला जो गट पाहायचा आहे तो सगळ्या किती अंकी सारख्याच अंकामध्ये आहेत का. तर ही संख्या पाच अंकी आहे, पाच अंकी आहे, पाच अंकी आहे, पाच अंकी आहे, ही पण पाच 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 अंकी आहे. सगळ्या संख्या पाच पाच अंकी आहे आपली खात्री झालेली आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला सर्वात उतरता क्रम मांडायचा म्हणजे सगळ्यात मोठी संख्या आपण अगोदर पाहिली पाहिजे. तर या ठिकाणी संख्या वाचल्यानंतर तुम्ही स्कॉलरशिपला आहात, हुशार मुलं आहात, त्यामुळे तुम्हाला इतर मुलांसारखं 10,000 स्थान पाहत जा असं काही मी इतकं बारीक सांगणार नाही. परंतु इथं संख्या वाचल्याबरोबर तुमच्या लक्षात येणार आहे 78,432, 78,325, 432 पेक्षा 325 लहान आहे, 78,235, 325 पेक्षा 235 लहान आहे, आणि 78,132. म्हणजे याचा अर्थ तुमच्या लक्षात आलेला असेल की हे गणित सोडवताना इथं 78, 78, 78, 78 हे समान आहे. 432, 325, 235 आणि 132 याचा अर्थ उतरता क्रम योग्य लावलेला आहे. आपल्याला त्यांनी सांगितलं पुढील संख्या गटापैकी कोणत्या संख्या गटातील संख्या उतरत्या क्रमाने मांडलेल्या आहेत. पहिलंच उत्तर या ठिकाणी मिळालेलं आहे आणि ते अचूक उत्तर आहे, त्यामुळे खाली वेळ घालण्याची गरज लागणार नाहीये. त्यानंतर आपल्याला पुढचं उदाहरण आपण पाहणार आहोत. या संख्यांचा चढता क्रम लावला असता मधली संख्या कोणती आहे, त्याचा पुढला भाग आहे. त्याच्यामध्ये देखील आपल्याला याच्यामध्ये देखील आपल्याला लक्षात येईल की या संख्यांचा चढता क्रम लावला असता इथं चढता क्रम लावायचा आहे. याच्या खाली मी लाईन मारतोय कारण खात्रीशीर रीत्या आपल्याला चढता का उतरता इथं थोडस कन्फ्यूज होत असत आणि एक आपल्या मनाची धारणा वारंवार सराव केल्या अनाधानांची होती. म्हणून खात्री करण्याच्या दृष्टीने दिलेल्या गणितात कुठं आपली खूण करायची आहे मग ते सर्कल करा, लाईन करा किंवा इतर तुमच्या काही खुणा असतील तर त्या करा. या संख्यांचा चढता क्रम लावला असता मधली संख्या कोणती, कोणती संख्या शोधायची आपल्याला, मधली संख्या लावायचा आहे का, कोणता क्रम चढता क्रम. तर मी चढता क्रम त्यांचा लावणार आहे. तर मी पहिली अट सुरुवातीला सांगितलेली आहे की चढता आणि उतरता क्रम लावायचा असेल तर सगळ्या संख्या ह्या सारख्या अंकी आहेत का ते पहिल्यांदा. पाच अंकी आहे, ही पाच अंकी आहे, पण ही 3 आणि 3 6 अंकी आहे, ही संख्या वेगळ्या अंकात आहे. ही पाच अंकी आहे, ही पाच अंकी आहे, ही पण पाच अंकी आहे. म्हणजे इथं जाणीवपूर्वक फसवण्यासाठी तुम्हाला एक संख्या ही 6 अंकी दिली, बाकीच्या सगळ्या संख्या ह्या 5 अंकी दिलेल्या. आता चढता क्रम लावायचा म्हटल्यावर 5 अंकी संख्या ह्या निश्चितपणे 6 अंकीपेक्षा लहान आहे. म्हणून या 4 संख्यांचा चढता क्रम अगोदर लावणार आहोत आपण. 95,000 आहे, 95,420, 96,702, 66,315 आणि 89,999. मग चढता क्रम लावताना आपल्याला सगळ्यात लहान संख्या अगोदर घ्यावी असं म्हटलेलं आहे. मग यांच्यामध्ये सगळ्यात लहान इथं 95,000 आहे, तिथे 96,000 आहे, तिथे 66,000 आहे, तिथे 89,000 आणि म्हणून सर्वात लहान आहे 95,420, 66,315, 95,420, त्यानंतर येईल 96,702, 89. एक मिनिट, 89,000 काय या ठिकाणी चढता क्रम आपण लावतोय. सगळ्यात लहान संख्या आपल्याला अगोदर घ्यायची आणि म्हणून 95,000, 96,000, 66,000 आणि 89,000. तर एक नंबरला 66,315, त्यानंतर 66 पेक्षा मोठे आहे 89,999, त्यानंतर 89,000 पेक्षा मोठे आहे 95,420, त्यानंतर 95 पेक्षा मोठे आहे 96,702 आणि
सर्वात मोठी संख्या जी 6 अंक आहे ती सगळ्यात शेवटी येणार आहे 227349. आता इथं चूक होण्याची काय शक्यता असते की सुरुवातीलाच 2 लिहिलेत आणि म्हणून ती संख्या सगळ्यात अगोदर लिहिली जाते आणि मग ती चूक होणार आहे. तर या ठिकाणी चढता क्रम लावताना आपल्याला सांगितलेलं आहे की चढता क्रम लावायचा असेल तर सगळ्यात लहान संख्या आधी घ्यायची, त्या किती अंकी संख्या आहेत ते आधी पाहिलं पाहिजे आणि मग त्यांची खात्री धरून लहान संख्या मग तिच्यापेक्षा मोठी, तिच्यापेक्षा मोठी, तिच्यापेक्षा मोठी असं येणार आहे. आणि मग आपल्याला चढता क्रम लावल्यावर पुढची आठ फेरी सांगितलेली की मधली संख्या कोणती, आणि म्हणून एकूण 2 गेल्या, या 2 गेल्या, मधली संख्या 95420 परिक्रमण 4 या ठिकाणी येणार आहे. या चढत्या क्रमामध्ये पुढचं गणित आपण पाहतोय. असाही एक प्रश्न येतो, सरळ सरळ चढता आणि उतरत्या क्रमामध्ये तुम्ही चूक होणार नाही, पण या प्रश्नामध्ये थोडस अजून डीप मध्ये आपल्याला जायचंय की या संख्या एका विशिष्ट क्रमाने मांडलेल्या आहेत तर चौकटीच्या जागी कोणती संख्या येईल. विशिष्ट क्रम म्हणजे काय, एक तर त्या संख्या वाचल्यानंतर एक तर त्या चढत्या क्रमाने असतील किंवा उतरत्या क्रमाने असणार आहेत, याच्यापेक्षा वेगळा क्रम नाहीये. मग त्या संख्या वाचल्यावर आपल्याला कळणार आहे की त्या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यात तर उतरत्या क्रमाने मांडलेल्या आहेत, आणि म्हणून आपल्याला विशिष्ट क्रमाने मांडलेल्या आहेत आणि चौकटीच्या जागची संख्या शोधायची. संख्येचं वाचन केल्या लक्षात येणार आहे 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 6 अंकी संख्या आहे आणि म्हणून 525,749 5,25,863 5,25,989 तर तुमच्या लक्षात आलेलं असेल की 749 863 याचा अर्थ इथं चढता क्रम लावलेला आहे. 749 पेक्षा 863 मोठे आहेत आणि त्याही पेक्षा मोठे 989 आहे. मग इथं काय लक्षात येते आपल्या की 749 863 पेक्षा मोठी संख्या पाहिजे पण ती 989 पेक्षा लहान पाहिजे. मग असा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. 525,000 ही कॉमन संख्या सगळ्या याच्यात दिलेली, पण 863 आणि 989 यांच्या मधली संख्या द्यायची. जर मी पहिल्या पर्यायाचा विचार केला तर इथं 5,52,000 म्हटलेले, 25,000 पेक्षा 52,000 मोठे, पण परत पुढे 25,000 आलेले म्हणून हा पर्याय चुकीचा आहे. 525,994 म्हटलेले, 994 म्हटल्यामुळे 889 पेक्षाही ते मोठे, त्यामुळे ती संख्या इथे येणार नाही. त्यानंतर 525,936 म्हटलेलं आहे, 936 जर मी इथे घेतले तर ती संख्या योग्य प्रकारे बसणार आहे. 525,936 525,936 या ठिकाणी घेतलेले आहेत. 860 का नाही घ्यायचे, तर 860 त्याच्या अगोदर तिच्यापेक्षा मोठी संख्या आलेली 863. आपण चढता क्रम लावतोय, 863 नंतर 860 येणार नाही आणि म्हणून 525,860 ही सुद्धा चुकीची आहे. म्हणजे या ठिकाणी सांगण्याचा उद्देश असा आहे या गणितामध्ये की एक क्रम लक्षात घेतला पाहिजे आणि क्रम लक्षात घेतल्यानंतर 749 पेक्षा 863 मोठे आहेत, याचाच अर्थ इथं चढता क्रम लावलेला आहे आणि या दोन संख्यांच्या मधली संख्या लिहिली पाहिजे या गणितामध्ये. त्यानंतर पुढचं उदाहरण आपण पाहूया. या संख्यांचा चढता क्रम लावल्यास उजवीकडून चौथ्या क्रमांकाच्या संख्येतील सहस्र स्थानी कोणता अंक येईल. या संख्यांचा चढता क्रम लावायचा आहे तर आपल्याला कोणता क्रम लावायचा, चढता क्रम लावायचा आहे. त्यानंतर उजवीकडून चौथ्या क्रमांकाची, उजवीकडून चौथ्या क्रमांकाची तीन गोष्टी या ठिकाणी महत्वाच्या आहेत आणि सहस्र स्थानाचा अंक शोधायचा. तीन ते चार गोष्टी या ठिकाणी प्रश्न वाजला लक्षात येतो. एक तर पहिल्यांदा एक नंबरला कोणता क्रम लावायचा आहे, चढता क्रम लावायचा आहे. उजवीकडून चौथ्या क्रमांकाची संख्या पाहायची आणि उजवीकडून चौथ्या क्रमांकाची संख्या पाहिल्यावर तिच्यातला सहस्र स्थानाचा अंक पाहायचा. तर चढता क्रम आपण लावणार आहोत.
त्याच्यासाठी पहिल्यांदा खात्री करायची दिलेल्या संख्या सगळ्या एक सारख्या एका अंकात आहेत का, तर ही पाच अंकी आहे, ही पाच अंकी आहे, ही पाच अंकी, ही पाच अंकी आणि ही पाच अंकी आहे. आणि म्हणून चढता क्रम लावायचा असेल तर सर्वात लहान संख्या आपल्याला अगोदर घ्यायची. या ठिकाणी 65,000 आहेत, 63,000 आहेत, 66,000 आहेत, 69,000 आहेत आणि 64,000. आणि म्हणून यांच्यामध्ये सर्वात लहान संख्या येणार आहे 63,739. 63 पेक्षा मोठी संख्या आहे 64,500. 64 पेक्षा मोठी संख्या आहे 65,385. 65 पेक्षा मोठी संख्या आहे 66,499. आणि सर्वात मोठी आहे 69,999. एकदा चढता क्रम मांडल्यानंतर आपल्याला परत प्रश्न वाचा. चढता क्रम झाल्यानंतर उजवीकडून चौथ्या क्रमांकाच्या, उजवा हात आपला हा आहे, उजवीकडून चौथ्या क्रमांकाची संख्या पाहिजे. क्रमांक 1, 2, 3 आणि 4. आणि म्हणून चौथ्या क्रमांकाची संख्या येणार आहे 64,500. या संख्येतील सहस्रस्थानी कोणता अंक आहे? एकक, दशक, शतक आणि हजार. म्हणून हजारालाच आपण सहस्र म्हणतो. आणि म्हणून सहस्रस्थानी या ठिकाणी 4 हा अंक आलेला आहे. उदाहरण समजून देताना तुमच्या 2-3 गोष्टी प्रामुख्याने परत एकदा सांगतो मी या ठिकाणी, की दिलेल्या गणितामध्ये क्रम कोणता लावायचा आहे? चढता लावायचा आहे. त्यातली पुढची अडचण सांगितलेली की उजवीकडून चौथ्या क्रमांकाची संख्या पहा, ती पाहिली. आणि मग सहस्रस्थानी, सहस्र म्हणजे हजार, हेही आपण सरावाने लक्षात येणार आहे. सहस्र म्हणजे हजार स्थान असतं. तर मग सहस्रस्थानी कोणता अंक आला? तसा अंक तो आपण शोधलेला आहे. यानंतर पुढचं सात वाजून 51 मिनिटं झालेले आहेत. आपले 2 गणित बाकी आहेत, ते आपण पाहणार आहेत. 23,23,000, 22,22,000, 2,50,000, 23,23,00,000, 23,23,00,000 या संख्या उतरत्या क्रमाने मांडल्यास दुसरी संख्या कोणती? अशा उदाहरणामध्ये आपल्याला एकतर डायरेक्ट सुद्धा संख्या वाचल्यानंतर त्यांचे अर्थ कळतात, पण आपण लिहूनही घेतल्या तरी आपल्या लक्षात येणार आहे. आणि म्हणून 23,23,00,000, 22,22,00,000, 2,50,000 या ठिकाणी या संख्या सारख्या अंकात आहेत का, कशा आहेत हे पाहायचं असेल तर ते आपल्याला लिहिल्या पाहिजे. 23,23,00,000 म्हणजे 22,75,000, याला 23,23,00,000 म्हणतो. 22,00,000 सगळ्या संख्या लिहून घेतो. 22,00,000 23,00,00,000 ही संख्या कशी लिहायची? 22,75,000. 22,00,00,000, 22,00,00,000 म्हणजे काय? तर 22,00,00,000 म्हणजे 22,25,000. त्यानंतर 2,50,000, 2,50,000 म्हणजे फक्त 2,50,050,000. 23,23,00,000, 23,23,00,000 म्हणजे 23,00,00,000 आणि 50,000. आणि सर्वात शेवटी आहे 23,23,00,000. 23,23,00,000 म्हटल्यानंतर 23,23,00,000, 23,25,000 ह्या संख्या लिहिल्यानंतर आता लक्षात येईल तुमच्या की सगळ्या संख्या ह्या सारख्या अंकात नाही आहेत. मधली जी 2,50,000 संख्या आहे ती 6 अंकी आहे आणि बाकीच्या सगळ्या 7 अंकी आहेत. आपल्याला संख्येचा उतरत्या क्रमाने मांडणी करायची आहे. उतरत्या क्रमाने मांडणी करून शेवटून दुसरी संख्या शोधायची. तर यांची उतरत्या क्रमाने मांडणी करायची म्हणजे 2,50,000 जे आहे ते 100% शेवटी येणार आहे. त्यामुळे ही जी 6 अंकी संख्या आहे ती शेवटी घालायची आहे. बाकीच्या सगळ्या संख्या या त्यांच्या क्रमाने त्या मांडायच्या. उतरत्या क्रमाने मांडायची म्हणजे सगळ्यात मोठी संख्या मांडायची. यांच्यामध्ये सगळ्यात मोठी संख्या आहे इथं 23,25,000 आहेत, 22,75,000 आहेत, 22,25,000 आहेत,
23,50,000 आहेत, म्हणजे सगळ्यात मोठी संख्या येणार आहे 23,50,000. नंबर एक ला उतरत्या क्रमाने मानतोय आपण, तेवीस लक्ष पन्नास हजारानंतर पुढची येणार आहे 23,25,000. त्यानंतर पुढची संख्या येणार आहे 23,25,000, म्हणजे 22,75,000. त्यानंतर 22,25,000 आणि सर्वात शेवटी येणार आहे 2,50,000. शेवटून दुसरी संख्या कोणती येईल असं म्हणलं, उतरत्या क्रमाने मांडल्यावर शेवटून दुसरी संख्या कोणती येईल, आणि म्हणून शेवटून दुसरी संख्या ही एक नंबरला ही दोन नंबरला 22,25,000, 22,25,000. त्याच्यातही आपण अंक व्यवस्थित मांडलेले आहेत त्या पाहायला खात्री केली पाहिजे. 22,25,000, 22,25,000 अशा प्रकारे आपल्याला हे त्यातलं थोडस पुढचं गणित आहे की जे चार आपण तीन चार प्रकार केलेले असतात अवघड सोप्याचे, तर हे गणित करताना आपल्याला त्याची मांडणी करणं गरजेचं आहे. मी जाणीवपूर्वक हे अंक का मांडले तर मध्ये 2,50,000 आलेलं होतं. 2,50,000 ही संख्या 6 अंकी आहे आणि इतर सगळ्या संख्या ह्या 7 अंकी आहेत, आणि म्हणून ती मांडणी केली तरच आपल्या लक्षात येणार आहे की किती अंकी संख्या आहे, आणि म्हणून त्या मांडावे लागलेल्या आहेत. अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवता येईल. शेवटचं एक गणित आहे, हे तुम्ही सोडवू शकता की ज्वारी बाजरी गहू तांदूळ सोयाबीन यांची पोती किती आहेत ते या ठिकाणी दिलेले. याप्रमाणे पोती एका गोडाऊन मध्ये आहेत. धान्याच्या संख्येच्या चढत्या क्रमाने मांडणी केली असता मध्यभागी आपल्याला या ठिकाणी मध्यभागी कोणता असलेल्या धान्याच्या शेजारील धान्याच्या पोत्यांची बेरीज करायची आहे. गणित तुम्हाला सोडवता येणार आहे. मी फक्त या ठिकाणी कशा प्रकारे करायचंय तर इथं आपल्याला कोणता क्रम लावायचा आहे, चढता क्रम लावायचा आहे. चढता क्रम तुम्ही लावणार आहात, त्यानंतर मांडणी केल्यानंतर मध्यभागी कोणती संख्या आहे ती पाहणार आहोत. आणि या गणितातलं सगळ्यात महत्वाचं काय आहे की शेजारील दोन अंकांची बेरीज आपल्याला करायची, मधल्या अंकाच्या शेजारची उजवीकडली घ्यायची आणि मधल्या अंकाच्या शेजारची डावीकडली संख्या घ्यायची, आणि मग त्यांची बेरीज केल्यावर आपल्याला या ठिकाणी हे उदाहरण सोडवता येणार आहे. तर आपण यांचा चढता क्रम लावूया. शेवटचं गणित आहे, या ठिकाणी चढता क्रम आपण लावतोय की ज्वारी 55,555, 55,155, 55,555 आणि 55,550 आणि 55,555. सगळे अंक हे 5, 5, 5, 5 अशा प्रकारे घेतलेले असल्यामुळे कन्फ्यूज होत आहे. तर इथे एक खात्री करायची आपल्याला की सगळ्या संख्या सारख्या अंकी आहेत. ही 5 अंकी आहे, ही 5 अंकी आहे, मात्र ही 6 अंकी आहे. ही 5 अंकी आहे, ही 6 अंकी आहे. आपल्याला चढत्या क्रमाने लावायचा, याचाच अर्थ या दोन संख्या शेवटी येणार आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण चढता क्रम लावतोय, या 3 अंकामध्ये सर्वात पहिली संख्या येणार आहे 55,555, 55,155, 55,550 आणि म्हणून नंबर 1 ला येणार आहे. हा, या ठिकाणी आपल्याला एक नंबरला संख्या येणार आहे 55,155. त्यानंतर पुढची संख्या येणार आहे 55,550. त्यानंतर पुढची संख्या येणार आहे 55,555. आता या दोन संख्यांमध्ये 5,55,000 आणि 5,50,000, म्हणजे 5,50,555 नंतर 5,55,555 अशा प्रकारे याची मांडणी चढता क्रम झाल्यानंतर आपल्याला सांगितलं मध्यभागी असलेली संख्या, इकडून दोन गेल्या इकडून दोन गेल्या मध्यभागी ही संख्या आहे. मध्यभागी संख्येचा काही एक संबंध नाही, फक्त तिच्या शेजारच्या संख्यांची बेरीज करायला सांगितली. तिच्या शेजारी ही एक संख्या आहे आणि ही एक संख्या, मग यांची बेरीज आपल्याला एका खाली एक अंक लिहून करायची आहे.
550,555 अधिक 55,550 यांची बेरीज मी केली, 5 5 10 7 1, 5 5 10 11 7 1, 5 1 6, 5 5 10 7 1, 5 1 6 या ठिकाणी बेरीज केल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलं असेल की 6,06,105. मग असा पर्याय कुठं आहे? योग्य प्रकारे शून्य व्यवस्थित पाहून पहिल्यांदा हे तीन अंक पाहिले तर 606,105, 606,105, 606,105 म्हणून पर्याय क्रमांक 2 आले. हे उदाहरण सांगण्याचा उद्देश असा आहे की मुद्दामून जाणीवपूर्वक सगळे आकडे आपल्या डोळ्यांना फिरावेत, या दृष्टीने सगळेच 5 5 किंवा ते 7 7 वापरतील, 8 8 वापरतील. एकच अंक वारंवार लिहिल्यामुळं कन्फ्युज होण्याची शक्यता असते आणि म्हणून याही गणितांचा सराव आपला होणं अपेक्षित आहे. इथं दोन्ही तिन्ही प्रकार वापरलेले आहेत की सगळे अंक पण सारखे अंक नाही आहेत आणि शिवाय अंक फिरवण्याच्या दृष्टीने सारखे अंक डोळ्यांना दाखवलेले आहेत आणि म्हणून लक्षपूर्वक जर ह्या गोष्टी केल्या तर निश्चितपणे चढत्या उतरत्या क्रमावरचे गणित सुद्धा तुमचे चुकणार नाहीत. सर्वांना माझ्याकडून शिष्यवृत्तीच्या तुमच्या राज्य गुणवत्ता यादीसाठी शुभेच्छा. तुम्ही सर्वांनी चांगला अभ्यास केला तर निश्चितपणे आपल्या जिल्ह्याचं सुद्धा नाव मोठं होणार आहे. सर्वांना धन्यवाद. धन्यवाद सर.